नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे विज्ञानच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर बाळांनो, आपला चॅप्टर नंबर 1 मोशन अँड इक्वेशन, गती आणि समीकरणे, गतीची समीकरणे हे आपण बघत आहोत। तर याच्या मागचा भाग जो होता त्याच्यामध्ये डेफिनेशन ऑफ मोशन, त्यानंतर मोशनचे एक्झाम्पल असुदे, त्यानंतर डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट, त्यानंतर स्पीड अँड वेलोसिटी, त्यानंतर युनिफॉर्म मोशन अँड नॉन युनिफॉर्म मोशन, ॲक्सेलरेशन, हे सगळा भाग आपण बघितलेला आहे। तर याच्यामध्ये तुम्हाला काय शंका असतील तर मला तुम्ही वेळच्या वेळी विचारायचे आहे। ग्रुपवर तुम्ही विचारू शकता किंवा वैयक्तिक तुम्ही मला विचारू शकता। आता हे प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारण्याचं कारण काय? कारण तुमचा अभ्यास कितपत झालेला आहे, म्हणजे मागचे पॉइंट जर तुमचे क्लिअर असतील, म्हणजे बेसिक क्लिअर असेल, तर पुढचा पार्ट काय होत असतो आपल्याला समजत असतो, म्हणजे चांगल्या प्रकारे काय होत असतं आपल्याला त्याचे भाग कळत असतात। आता त्याचबरोबर आपल्याला युनिफॉर्म मोशन आणि नॉन युनिफॉर्म मोशन नंतर आपला जो पॉइंट होता तो कुठला होता बाळांनो? ॲक्सेलरेशन। म्हणल्यावर एक भाग दुसऱ्या भागावर डिपेंड आहे, म्हणल्यावर ज्याचा बेसिक आहे त्याच्या पुढचाच बेसिक झाल्यावर त्यावर तो तिसरा पॉइंट असतो, म्हणजे बेसिक झाल्यावर त्याच्यावरच नेक्स्ट पॉइंट आपला असतो। म्हणून काय असतं, पाठीमागचे जेवढे कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर करून घ्यायचे। पाठीमागचे जेवढे कॉन्सेप्ट आपले झालेले आहेत ते काय करायचं बाळांनो? ते पहिला क्लिअर करून घ्यायचं आहे। म्हणून तुम्ही काळजीपूर्वक ते करत जा, ठीक आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये बाळांनो तुम्हाला काहीतरी शंका उपस्थित होईल की बाबा हे सर झालेलं आहे पहिले, काय की हे झालेलं आहे ॲक्सेलरेशन अजून आपला झालेला नाही, ॲक्सेलरेशन आपला अजून झालेलं नाही। कारण ॲक्सेलरेशनची आपण फक्त डेफिनेशन आणि त्याचे फॉर्म्युला आणि त्याचबरोबर युनिफॉर्म ॲक्सेलरेशन आणि नॉन युनिफॉर्म ॲक्सेलरेशन हे तर बरोबर बघितलं आणि त्याच्यामध्ये काही पॉइंट बघितलेले आहेत आणि त्यावरच पुढचा भाग डिपेंड आहे। म्हणून या व्हिडिओमध्ये पण काही मुद्दे तुम्हाला झालेले येतील आणि काही मुद्दे तुम्हाला नवीन दिसतील, काही मुद्दे तुम्हाला झालेले दिसतील आणि काही मुद्दे नवीन दिसतील। आता याचं कारण काय? कारण हा जो मुद्दा आहे आताचा पुढचा तो मागच्या याच्यावर डिपेंड आहे। मागचं कळालं तर हे कळणार आहे, म्हणजे मागचं ॲक्सेलरेशन कळालं तर हे तुम्हाला व्हिडिओ समजणार आहे। चला तर आपण हा व्हिडिओ स्टार्ट करू। तर आपल्या व्हिडिओचं नाव आहे ॲक्सेलरेशन। ॲक्सेलरेशन म्हणजे काय? त्वरण। ॲक्सेलरेशन म्हणजे काय? त्वरण। मग पहिला ॲक्सेलरेशन समजल्यावर तुम्हाला कळतं की बाबा चेंज इन वेलोसिटी, ॲक्सेलरेशन रिलेटेड टू चेंज इन वेलोसिटी, म्हणजे ॲक्सेलरेशन कशाशी निगडीत आहे? वेग बदलाशी। ॲक्सेलरेशन कशाशी रिलेटिव्ह आहे? वेगाच्या बदलाशी। म्हणजे ॲक्सेलरेशन म्हणजे त्वरण म्हणजे वेग बदल। आता हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहे। तर बघा, पुन्हा तेच दोन मुद्दे बघणार आहोत, त्याचा पुढचा भाग आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत। तर आता बघा, द रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी is called acceleration. The rate of change of velocity is called as acceleration. म्हणजे वेगातला जो बदलाच्या दरास, वेग बदलातील दरास काय म्हणतात? acceleration. वेग बदलातील दरास काय म्हणतात बाळांनो? acceleration. आता उदाहरण पण दिलं होतं तुम्हाला स्लाइडिंग मध्ये, म्हणजे घसरगुंडीमध्ये इनिशियल जी वेलोसिटी असते कशी असते? कमी असते, लो असते, लेस असते। मीडियम मध्ये आल्यावर तुम्हाला काय होतं? स्लोपला आल्यावर ती इन्क्रीज होते आणि डेप्थ एंडला आल्यावर ती काय होते? शून्य होते। म्हटल्यावर जो चेंज इन वेलोसिटी आहे ॲक्सेलरेशन मध्ये ती कशी आहे बाळांनो? फर्स्ट काय? डिक्रीज, देन इन्क्रीज अँड नेक्स्ट झिरो। म्हटल्यावर इन्क्रीज पहिला डिक्रीज होणार, त्यानंतर इन्क्रीज होणार आणि लास्ट काय होणार? झिरो होणार। दिस इज व्हॉट चेंज ऑफ वेलोसिटी। आणि यालाच काय म्हणतात? ॲक्सेलरेशन। काय म्हणतात? ॲक्सेलरेशन। कळलं? तर हे बघा किती मागचा मुद्दा जर आपण पुन्हा एकदा घेतलं तर किती लगेच परफेक्ट होऊन जातो। कळलं? ॲक्सेलरेशन म्हणजे ॲक्सेलरेशन आपण त्याच्यात डिनोटेट कशाला करतात, काय नाव अक्षर वापरतात हे त्याच्यामध्ये बघितलं। मग ॲक्सेलरेशन साठी काय वापरतात? ए, स्मॉल ए। ॲक्सेलरेशन साठी काय वापरतात? स्मॉल ए। What is the formula of acceleration?
म्हणजे ऍक्सेलरेशनचा जो फॉर्म्युला आहे ते काय आहे, फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम. फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम. म्हटल्यावर अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग भागिले कालावधी. अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग भागिले कालावधी. आता पूर्ण सूत्र इथे लिहिलेले आहे मी. दिस इज व्हॉट स्मॉल a means what acceleration, v means what final acceleration, u means what initial acceleration, and t no sorry v is a final velocity, u is a initial velocity, and t means what time म्हणजे कालावधी. हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर केलं होतं. म्हणजे तुम्हाला ऍक्सेलरेशन काढायचं असेल तर तुम्हाला अंतिम वेग माहित असणं गरजेचं आहे. अंतिम वेग म्हणजे सुरुवातीचा वेग वजा करायचा आणि त्याच्यामधनं त्याला लागलेला कालावधी. म्हटल्यावर सुरुवातीला एक रेल्वे गाडी निघाली, एक ट्रेन निघाली नागपूरला, म्हणून इथनं किती त्याचा स्पीड होता सुरुवातीचा आणि अंतिम स्पीड म्हणजे फायनल वेलोसिटी म्हणजे इनिशियल वेलोसिटी आणि फायनल वेलोसिटी आणि इथून तिथं जायला कोल्हापूरहून नागपूरला जायला लागलेला जो कालावधी आहे, टायमिंग आहे, तेच काय असतं ऍक्सेलरेशन असतं. तेच काय असतं ऍक्सेलरेशन. म्हणजे वेगातला बदल झाला. पहिला कमी होतं त्यानंतर जास्त वाढलं. काल हे झालं मानो आपले दोन मुद्दे पहिला झाले होते, हे परफेक्ट झालं आपल्याला. काल तिसरा मुद्दा पण आपल्याला झालेला आहे आणि याच्यावरच हे खालचे मुद्दे डिपेंड आहेत. काल आता बघा ऍक्सेलरेटेड मोशन काय आहे, ऍक्सेलरेटेड मोशन. द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट ड्यूरिंग सर्टन टाइम पिरियड. बघा द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट चेंजेस ड्यूरिंग सर्टन टाइम पिरियड. एखाद्या वस्तूचा वेग कालावधीनुसार बदलत असेल, म्हणजे एका ठराविक कालावधीमध्ये एखाद्या वस्तूचा वेग जर बदलत असेल, सतत बदलत असेल, तर त्या वेगाला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात ऍक्सेलरेटेड मोशन. त्याला काय म्हणतात ऍक्सेलरेटेड मोशन. म्हणजे काय त्वरित गती. त्याला काय म्हणतात त्वरित गती. काय म्हणतात त्याला त्वरित गती. द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट चेंजेस. म्हणजे इथे काय चेंजेस झालेले वेलोसिटी. वेलोसिटी चेंज झाल्यावर काय झाली, ती ऑब्जेक्ट ऍक्सेलरेटेड झाली. पण ही जी वस्तू आहे ती कशी आहे, मोशन मध्ये. मोशन म्हणजे गतिमान आहे, म्हणून तिथे काय लावायचं, मागं मोशन लावायचं. म्हणजे हे काय होतं ऍक्सेलरेटेड मोशन. द वेलोसिटी ऑफ द ऑब्जेक्ट चेंजेस ड्यूरिंग सर्टन पिरियड. म्हणजे एखाद्या वस्तूचा वेग सतत बदलत असेल एका ठराविक कालावधीमध्ये, तर त्याला ऍक्सेलरेटेड मोशन म्हणजे त्वरित गती असे म्हणतात. काय म्हणतात त्याला त्वरित गती. काल तर हे 3 पॉइंट आपले ऑलरेडी झालेले आहेत. हे काल तर हे 3 पॉइंट करतात. हे काल तर हे काय करतात, हे 3 पॉइंट तुम्हाला इझिली समजतात. बघा काय पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन. पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन म्हणजे धन त्वरण. धन त्वरण त्याला काय म्हणतात, धन त्वरण. बघा when the velocity of object increase is called positive acceleration. ते काय म्हणतात की एखाद्या वस्तूचा वेग सतत वाढत असेल त्याला काय म्हणतात पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन. म्हणजे एखाद्याचा वेग जर वाढत असेल, एखाद्या ऑब्जेक्टचा वेग इन्क्रीज होत असेल तर ती काय पॉझिटिव्ह. त्यानंतर इथं समजावून सांगतो. आणि एखाद्या ऑब्जेक्टचं वेलोसिटी डिक्रीज होत असेल तर तो निगेटिव्ह. आणि ज्याचं इन्क्रीज पण होत नाही, डिक्रीज पण होत नाही, हे कॉन्स्टंट आहे, स्थिर आहे, त्याला काय म्हणतात झिरो ऍक्सेलरेशन. म्हणजे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड व्हॉट झिरो ऍक्सेलरेशन. हेच शब्दामध्ये दिलेलं. बघा किती अवघड आहे की नाही, लईच अवघड आहे. सोपं आहे बघा. when velocity of object increase is called positive acceleration, is called as positive acceleration. ज्या वस्तूचा वेग सतत वाढत असेल किंवा वाढत असेल, नुसता एक टाइम पिरियड मध्ये, एक ठराविक टायमिंग मध्ये, विथ टाइम तिथं धरू शकतो. म्हणजे कालावधीनुसार एखाद्या वस्तूचा वेग वाढत असेल तिथे काय होतं पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन म्हणजे धन त्वरण तिथं असतं. तिथं खाली एक बाण करून दिलेलं आहे, डायरेक्शन ऑफ वेलोसिटी. म्हटल्यावर हे पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन कुठं असतं, डायरेक्शन ऑफ वेलोसिटी जवळ असतं. म्हटल्यावर धन त्वरण हे वेगाच्या दिशेने असतं. धन त्वरण काय असतं, वेगाच्या दिशेने. म्हटल्यावर एखादी व्हेकल थांबलेली आहे, पाठीवरून जोराने येणारी, वेगाने येणारी व्हेकल धडकल्यावर ते काय म्हणून पुढे जाणार. म्हटल्यावर पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन म्हणजे वेग वाढलेला होता त्याचा, किंवा त्याचं डायरेक्शन कुठं असतं, वेलोसिटीच्या दिशेने. म्हणजे वेगाच्या दिशेने त्याचं डायरेक्शन असतं. कोणाचं, पॉझिटिव्ह ऍक्सेलरेशन.
कळालं? अवघड आहे सोपं. निगेटिव्ह अँड झिरो ॲक्सेलरेशन. पहिला पाहायचं निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. व्हेन अ व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट डिक्रीज विथ टाइम. म्हणजे व्हेलॉसिटी ऑब्जेक्ट म्हणजे एखाद्या वस्तूचं वेग कमी होत असेल त्याला काय म्हणतात? निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. म्हणजे ऋणत्वरण. म्हणजेच काय? ऋणत्वरण. कळालं? आणि हे ऋणत्वरण कसं असतं? निगेटिव्ह ॲक्सेलरेशन अपोजिट डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. वेगाच्या विरुद्ध दिशेने. पर पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन कुठं होतं? वेगाच्या दिशेने, व्हेलॉसिटी डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. पर निगेटिव्ह ॲक्सेलरेशन अपोजिट डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. काय आलं? वेगाच्या विरुद्ध दिशेने. म्हणजे एक स्लोप आहे, एक उतारती आहे, त्याच्यावरनं एक वाहन आलं, पुढे गतिरोध आहे म्हणल्यावर हे पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन होतं, जोरात येत होतं. आणि इथं आल्यावर काय झालं? वेग काय झाला त्याचा? कमी झाला. कमी झाला म्हटल्यावर ते निगेटिव्ह ॲक्सेलरेशन झालं. कारण आपण काय म्हणतो? डिक्रीज झाला एखाद्या ऑब्जेक्टचा वेग व्हेलॉसिटी, तर त्याला काय म्हणतो? निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. मग निगेटिव्ह ॲक्सेलरेशन कसं असतो? डायरेक्ट अपोजिट डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. अपोजिट डायरेक्शनचा हा असतो. कळालं? काय प्रॉब्लेम नाही. पुढं तो सोपे आहे. हे नवीन मुद्दे आपण दोन मध्ये. आता राहिलं कुठलं? झिरो ॲक्सेलरेशन म्हणजे शून्य त्वरण. बघा सोपं सर्वात हे अवघड आहे बघा. द व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट डज नॉट चेंज विथ टाइम. म्हटल्यावर ज्या वस्तूचा वेगच बदलत नाही कालावधीनुसार, त्याचा कालावधीनुसार त्याचा वेगच बदलत नाही, कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. म्हटल्यावर डिक्रीज पण होत नाही, इन्क्रीज पण होत नाही. कसं राहतं? कॉन्स्टंट म्हणजे स्थिर राहतं. त्याला काय म्हणतात? झिरो ॲक्सेलरेशन म्हणजे शून्य त्वरण. त्याला काय म्हणतात? शून्य त्वरण. कळालं? हे कळालं बघा. तर हे होते आपले 3 नवीन मुद्दे. हे काय होते? 3 नवीन मुद्दे. का अवघड आहे? पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन. व्हॉट इज द टाइप्स ऑफ ॲक्सेलरेशन? डिफाइन देअर टाइप्स. बघा तुम्हाला काय विचारलं परीक्षेला? त्वरणाचे प्रकार कोणते आणि त्याची व्याख्या लिहा. त्वरणाचे प्रकार कोणते आणि त्याची काय विचारतात? त्याची व्याख्या लिहा. तर हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे. मला सांगा पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन कसा असतो? कोणत्या डायरेक्शन असतो? डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. निगेटिव्ह ॲक्सेलरेशन अपोजिट डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. झिरो ॲक्सेलरेशन त्याला डायरेक्शनच नाही, कारण ते वाढत इन्क्रीज पण होत नाही, डिक्रीज पण होत नाही. काल पुढं आता हे दोन तुम्हाला झाले. हे काय झालेले आहे? हे दोन ऑलरेडी झालेले. तर हे का आणि घेतलं? तर याच्यावरून हे बघायचं. मी आता सांगितलं बेसिकचा पुढचा मुद्दा असतो. बेसिक काय आलं त्याच्या पुढचा मुद्दा तुम्हाला दिलेला असतो. आता व्याख्या पहिला बघूया आपण. युनिफॉर्म मोशन माहितच आहे आपल्याला. युनिफॉर्म मोशन म्हणजेच काय? एक समान गती. युनिफॉर्म म्हणजेच काय? एक समान गती. म्हणजे याच्यामध्ये दोन्ही पण इक्वल असणार. कोण दोन्ही इक्वल? बघा इथे चालतं बघा. इथं डिस्टन्स पण इक्वल असणार आहे. तर डिस्टन्स काय असणार आहे? इक्वल असणार आहे. आणि टाइम पण काय असणार आहे? इक्वल. म्हटल्यावर आपल्याला पहिलाच आपण इन शॉर्ट ट्रिक्स नुसार याची व्याख्या पाठ केली होती. इफ an object covers equal distance in equal time म्हणजे दोन्ही पण इक्वल आहे, डिस्टन्स पण इक्वल, टाइम पण इक्वल, ते काय? युनिफॉर्म म्हणजे एक समान. म्हणजे दोन्ही पण एक समान आहेत असं आपण विचार करतो. युनिफॉर्म म्हणजे दोन्ही पण एक समान. इफ an object cover equal distance म्हणजे एखादी वस्तू काय करत असेल? समान कालावधीत समान अंतर पार करत असेल तर त्याला एक समान गती असे म्हणतो. हे या व्याख्येमध्ये आपल्याला कळतं. त्याचं उलट करायचं. इफ an object covers unequal, इक्वलच्या जागी अनइक्वल करायचं, डिस्टन्स करायचं, इक्वल टाइम मात्र काय राहत असतं? कायम इक्वल राहत असतं. बदलतं का? मग डिस्टन्स बदलतं. पहिला इक्वल होतं त्यानंतर अनइक्वल झालं. आलं पहिला इक्वल होतं आता काय झालं वाहनो? अनइक्वल. अनइक्वल झाला म्हटल्यावर तो नॉन युनिफॉर्म झाला. अनइक्वल झाला म्हटल्यावर तो काय झाला? नॉन युनिफॉर्म झाला. नॉन युनिफॉर्म म्हणजे नैक समान. नैक समान. नॉन युनिफॉर्म म्हणजे काय? नैक समान. काल पुढं. तर हे झालं आपला 7वा 8वा मुद्दा की तुम्हाला याचे 4 पॉइंट मुद्दे क्लिअर झाले आणि 3 मुद्दे तुम्हाला आता समजले. म्हटल्यावर एकूण 7 मुद्दे तुमचे परफेक्ट झाले. काल हे आपले होते 8 मुद्दे. याच्यामध्ये आपण बघितलं हा अर्धा निम्मा चॅप्टरचा भाग या मुद्दे बघितले ॲक्सेलरेशनच्या बाबतीत. आता आपल्याला बघायचा आहे तो आहे ग्राफ. काय बघायचा आहे? ग्राफ म्हणजे आलेख. काय बघायचा आहे? आलेख. आता द ग्राफ बिटवीन डिस्टन्स अँड टाइम इज द स्ट्रेट लाईन. म्हटल्यावर जेव्हा तुम्ही डिस्टन्स आणि टायमिंगचा ग्राफ काढता, डिस्टन्स आणि टायमिंगचा, तर तो ग्राफ कसा असतो? पाहणं स्ट्रेट लाईन असा असतो. ही जी लाईन आहे मध्ये ती काय दाखवते? डिस्टन्स आणि टायमिंग दाखवत असतं. डिस्टन्स आणि टायमिंग. आणि कसा असतो तो ग्राफ? स्ट्रेट लाईन. तो कसा असतो? स्ट्रेट लाईन. कसा असतो पाहणं तो? स्ट्रेट लाईन. काल बघूया आता हे त्याचं उदाहरण बघूया.
स्ट्रेट लाईनचं हे काय सांगितलंय बघूया. बघ काय सांगितलंय बघा याच्यामध्ये. y x ऍक्सिस हे आपल्याला माहित असतं, y x आणि x असल्यावर आपण भूमिती गणित बघायचं नाही. आता बघा इथं तुम्हाला दिलेलं आहे डिस्टन्स इन मीटर. डिस्टन्स कसं दिलेलं आहे मीटर मध्ये, म्हणजे अंतर कसं दिलेलं आहे मीटर मध्ये. टायमिंग वेळ कशामध्ये दिलेला आहे सेकंद मध्ये. टायमिंग कसं दिलेलं आहे सेकंद मध्ये. इथं तुम्हाला ठराविक आकडेवारी दिसते 10 20 30 40 50. इथं पण दिसते 20 40 60 80 100. हे तुम्हाला काय दिलं आहे, या बाजूचं काय आहे डिस्टन्स आहे. डिस्टन्स म्हणजे अंतर कशामध्ये दिलेलं आहे मीटर मध्ये. या बाजूचं काय टायमिंग कशामध्ये दिलेलं आहे सेकंद मध्ये. कळालं. आता बघा टायमिंग 0 हे डिस्टन्स 0 चाललं. आता आपण एक उदाहरण बघितलं होतं अमर अकबर अँथनीचं. मग त्याच्यामध्ये ते समान कालावधीत समान अंतर पार करत होते, म्हणजे इक्वल डिस्टन्स कव्हर करत होते इन इक्वल टायमिंग. तसंच इथं आहे बघा 0 ला काय असणार पाहणं 0 टायमिंग झालं म्हणजे इथं आहे. डिस्टन्स पण किती असेल पाहणं 0 0 म्हणून डिस्टन्स पण 0. त्यानंतर टायमिंग किती झालं 10 सेकंद. ती वस्तू गेली किती मीटर पर्यंत 15. टायमिंग किती झालं सेकंद 20 सेकंद. वस्तू किती गेली 30. टायमिंग किती झालं 30 सेकंद. वस्तू गेली किती 45 मीटर. टायमिंग किती झालं 40. वस्तू किती गेली 60 मीटर. 50 सेकंद 75 मीटर. म्हटल्यावर जसा टायमिंग वाढेल तसंच काय होत असतं इथं काय होत असतं डिस्टन्स कव्हर होत असतं. म्हटल्यावर दोन्ही डिस्टन्स इज इक्वल टू टाइम. म्हटल्यावर इथं काय होत आहे डिस्टन्स इज इक्वल टू टाइम होत आहे. आलं. म्हटल्यावर जसं अंतर वाढत आहे जसं वेळ वाढतो तसं अंतर पण बरोबर वाढत आहे. म्हटल्यावर इथं 15 15 चा फरक तुम्हाला दिसतो प्रत्येक टायमिंग मध्ये. आणि म्हणून हा उदाहरण आहे कशाचा युनिफॉर्म मोशनचा. कशाचं उदाहरण आहे हा युनिफॉर्म मोशनचं. आलं. आणि त्याच्या जागी जर तुम्ही असं गृहीत धरलं त्याच्या जागी तुम्ही जर असं गृहीत धरलं बरोबर हेच तुमच्या जागी तुम्ही काय करला असं गृहीत धरला की बाबा 0 ला 0 असणार कधी पण 5 ला 7 गेला 10 ला 12 गेलं त्यानंतर 15 ला 17 गेला 20 ला 21 गेलं त्यानंतर 25 ला 22 गेलं. म्हटल्यावर बघा 0 ला 0 गेलं 5 ला 7 गेलं 10 ला 12 गेलं 15 ला 15 ला 17 20 ला 21 25 ला 22. म्हटल्यावर इथं युनिफॉर्म टायमिंग पण वाढत नाहीये आणि युनिफॉर्म डिस्टन्स पण वाढत नाहीये. म्हटल्यावर डिस्टन्स डू नॉट इक्वल टू टाइम. पुन्हा आता हा कशाचा आहे डू नॉट इक्वल म्हणजे अनइक्वल आहे. म्हणून दिस इज अ एक्झाम्पल ऑफ व्हॉट non-uniform motion. This is an example of non-uniform motion. This is an example of what? Non-uniform motion. तुम्हाला भरपूर असं त्यांनी म्हणजे थापड पसारा दिलेला आहे सायन्सच्या टेक्स्टबुक मध्ये. तुम्हाला बघितल्यावर ते अवघडच वाटतं आणि परीक्षेला फक्त ठराविक प्रश्न विचारतात. आता एवढं तुम्ही शिकला याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेत काय विचारतात बघा. डिफाइन ऍक्सेलरेशन राईट फॉर्म्युला ऑफ ऍक्सेलरेशन झालं. डिफाइन acceleration and write the types of acceleration. Here the define acceleration. What is the types of motion? Define types of motion झालं. असे प्रश्न विचारतात ना. तुम्हाला ग्राफ काढायला होता ना काहीच नसतं. फक्त हे समजून घ्यायचं असतं. फक्त काय करायचं असतं बाळांनो समजून घ्यायचं असतं. भरपूर ग्राफ दिलेले आहेत त्याच्याकडे काय बघू नका. फक्त ते ऑब्झर्व करा त्याचं निरीक्षण करा की सर मी असं ग्राफ दिलेला आहे काय करू. हा मला तुम्हाला काहीतरी शंका येत असेल तर मला इंडिव्हिज्युअल विचारा किंवा ग्रुपवर विचारा काय प्रॉब्लेम नाही. पुढे हे समजावून फक्त घ्या. म्हणजे टाइम डिस्टन्स का वाढत असेल तर ते युनिफॉर्म मोशन. पण टाइम आणि डिस्टन्स याचं काय तालमेल नसेल कसं पण वाढत आहे कसं पण इन्क्रीज होत आहे तो दिस इज अ नॉन युनिफॉर्म मोशन. दिस इज अ व्हॉट नॉन युनिफॉर्म मोशन. तर हे झालं बाळांनो आजच्या व्हिडिओचा आपला महत्त्वाचे मुद्दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपले महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा हायलाइट्स बघूया याचे ज्याला कळालं नसेल त्याने. ऍक्सेलरेशनचा भाग बघितला आपण म्हणजे त्वरण म्हणजे वेगातील बदल असतो. द रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी इज कॉल्ड ऍक्सेलरेशन म्हणजे वेगातील बदलालाच ऍक्सेलरेशन म्हणतात. ऍक्सेलरेशन म्हणजे a is equal to फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम. दॅट्स व्हाय a is equal to v minus u divided by time. Means what? Final velocity minus initial velocity divided by time. आता हे आपल्याला माहिती आहे ऍक्सेलरेटेड मोशन. The velocity of object during
चेंजेस ड्युरिंग सर्टन टाइम पिरियड, एखाद्या वस्तूचं वेग बदलत असेल कालावधीनंतर तर त्याला ॲक्सेलरेटर मोशन म्हणतात. पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन, निगेटिव्ह आणि झिरो ॲक्सेलरेशन. ओके, पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन म्हणजे दिस द वेलोसिटी ऑफ ऑब्जेक्ट इनक्रीज विथ टाइम, दिस पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन. पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन डायरेक्शन ऑफ वेलोसिटीला असतो. निगेटिव्ह ॲक्सेलरेशन the velocity of object decrease. निगेटिव्ह ॲक्सेलरेशन कुठल्या बाजूला असतं? ऑपोजिट डायरेक्शन ऑफ वेलोसिटी. निगेटिव्ह ॲक्सेलरेशन ज्याच्यामध्ये काय होत नाही, the velocity of object does not change with time is called zero acceleration. Okay, uniform motion, non-uniform motion. The object cover equal distance in equal time interval is called uniform motion. The object cover unequal distance in equal time period, the equal time interval is called non-uniform motion. This is a word graph related to uniform and non-uniform motion. First is I am drawing the first graph is what? Which one? Uniform motion. And second one is what? Non-uniform motion. Okay, this is the word non-uniform motion. तर इथपर्यंत आपण काय केलेलं आहे बांधव बघितलेलं आहे. तर प्रत्येक व्हिडिओ हा काळजीपूर्वक बघा, दोनदा बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, हेडफोनचा वापर करा. आता मी लवकरच तुम्हाला सूचना देईन, तुमची लवकरात लवकर आता टेस्ट होईल मागच्या सगळ्या पॉईंटनुसार, म्हणून अभ्यासाला सुरुवात करा, मागचे पॉईंट्स कव्हर करा, आपलं त्याच्यामध्ये काय राहिलं का बघा, आणि काय शंका असेल तर मला विचारायला सुरुवात करा किंवा विचारा. ठीक आहे, धन्यवाद.